ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। आरोस नाबरवाडीमध्ये सेवा बजावत असताना विद्युत खांबावर मृत्यू झालेल्या कंत्राटी वायरमन अमोल कळंगुटकरच्या कुटुंबियांना अखेर वीज अधिकाऱ्यांनी 2 लाख रुपये मदत दिली आहे, तर उर्वरित मदत 15 दिवसाच्या आत दिली जाईल अशी ग्वाही दिली आहे। सावंतवाडी शहरात मंगळवारी रात्री 9:15च्या सुमारास विद्यार्थ्यांच्या 2 गटात तुफान राडा झाला। यात दोघा विद्यार्थ्यांना मोती तलावात फेकून देण्यात आलं। नागरिकांनी वेळीच सतर्कता दाखवल्याने हे दोघे विद्यार्थी बचावलेत। रायगडमधील कालोड येथून मडगावच्या दिशेने जाणाऱ्या मालगाडीच्या गार्डच्या डब्याजवळून अचानक धूर येऊ लागल्यामुळे ही गाडी काही काळासाठी सुरक्षा तपासणीसाठी थांबवण्यात आली। यामुळे कोकण रेल्वेच्या वाहतुकीत काही काळासाठी व्यत्यय निर्माण झाला। आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली। कणकवली तालुक्यातील तहसीलदार कार्यालयाच्या आवारात हेल्मेट न वापरणाऱ्या तसेच सीट बेल्ट न वापरणाऱ्या वाहन चालकांवर सिंधुदुर्ग आरटीओ कडून कारवाईचा बडगा सुरू होता। या कारवाईवर भाजपा व ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आक्षेप घेतला। मात्र यावरून आरटीओच्या अधिकाऱ्यांमध्ये आणि भाजप व ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा वादंग निर्माण झाला। कुडाळ तालुक्यात आज सायंकाळी परतीच्या पावसाने हजेरी लावली, त्यामुळे अनेक ठिकाणी भातशेतीचे नुकसान झाले। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।